नमस्कार, श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित मृत्युंजयाचा आत्मयज्ञ। कवीला शासन करायचे नाही वत्सा त्याचं कौतुक करायचे। मग संयमाने विनायक म्हणाला, खरं तर ही कविता मला आवडली म्हणून म्हटली, संधी होती म्हणून म्हटली। या कवितेचा राष्ट्राभिमानी कवी मीच आहे, न्यायमूर्ती भारावले। एवढ्याशा वयात एवढा राष्ट्राभिमान, मग त्यांनी इतर चौकशी केली। ज्ञानसागर माझे अण्णा, ज्ञानसंपन्न पुस्तक हे माझे दोन गुरु आहेत। क्रांतिकारक व्हावं ही इच्छा मनी असल्याने दररोज सूर्यनमस्कार घालतो, गोदावरीच्या रामकुंडात पोहतो, रानावनात फिरतो अगदी एकटाच, बरेचदा उघड्यावर झाडाखाली झोपतो, डोंगरावर वेगाने धावत जातो, उपवासही मुद्दाम करतो, शरीर घडवतो मनही घडवतो। वत्सा तू पुण्यात ये, मी तुला लोकमान्य टिळकांची भेट घालून देईन। खरं म्हणता ते तर माझे देव आहेत, चाफेकर बंधू माझे आदर्श आहेत, मला शिकायचं आहे खूप, विनायक भराभर बोलत होता। घोडागाडीतून त्याला त्याच्या घरापर्यंत पोहोचवणारे न्यायमूर्ती रानडे कौतुकाने ऐकत होते। त्याला घरी त्याच्या घरी उतरवताच ते म्हणाले, बाळ विनायका पुण्याला अवश्य ये ह। तसं झालं तर सारं विनायकाच्या मनाप्रमाणे चाललं होतं। विनायकाला त्या रात्री गतजीवनाच्या इतिहासाची पानं उलटताना दिसत होती। त्याला आठवलं, एकदा मैनाबाईबरोबर त्र्यंबकेश्वरावर आला होता। त्र्यंबकेश्वर म्हणजे भटभिक्षुकांचं गाव, तिथे होणाऱ्या कार्यांनी उपजीविका चालते हे सर्वांना ज्ञात होतं। परंतु एखाद्या कार्यासाठी एखादी दक्षिणा एखाद्या ब्राह्मणाने सांगावी आणि दुसऱ्याने कमी सांगावी, तिसऱ्याने गोड बोलून श्रेष्ठत्व पटवून देत अधिकच दक्षिणा घ्यावी, धर्माचा संस्कारांचा नीतिमत्तेचा स्वार्थासाठी उपयोग करावा हे विनायकाला मान्य होईना। मैनाबाई, इथे सत्य काय ते कळत नाही, घोकंपट्टी करून ज्ञानाचा कणही त्यांच्या आणि आपल्या हाती गवसत नाही। काय करायचं हे निरर्थक हे न कळणारे संस्कार, त्यापेक्षा भुकेलेल्या अन्नदान करावं, नागबळी संस्काराने खरंच शांत होणार आहे। जाती उपजाती कर्मकांड स्वतःची श्रेष्ठत्व भावना ब्राह्मण जेव्हा सोडतील तेव्हा खरी निरपेक्ष सेवा होईल, मैनाबाई ऐकत होती। पुढे विनायक बोललाच नाही। इंग्रजांना देव मानणारे आणि त्यांची निस्सीम अनन्य भक्ती करणारे, त्यांचे चरणामृत घेणारे हिंदूंच्या देवता आता सजीव होऊन या भारतात इंग्रजांच्या रूपाने अवतरले आहेत की काय, असा प्रश्न विनायकाला पडायचा। शस्त्राच्या बळावर जो भारतातील लोकांवर राज्य करतो तो तर देशाचा राजा नाही तर देव कसा, हा प्रश्न विचारणारही कोणाला, अज्ञानी गुलाम प्रवृत्तीच्या लोकांना? आठवा किंग एडवर्ड युनायटेड किंगडम आणि ब्रिटिश साम्राज्याचा सम्राट झाल्याबद्दल त्याचा महोत्सव भारतात मोठ्या प्रमाणात साजरा केला जात होता। नैतिक नियमांचं पालनही न करणारा, राजघराण्याचे नियम रीती मान्य नसणारा एडवर्ड राजा झाल्याबद्दलचा हा उत्सव विनायकाला मान्य नव्हता। त्याच्या आनंदोत्सवाची भित्तीपत्रकं पाहून विनायकचं मस्तक भडकलं। मित्र मेळ्याच्या मित्रांच्या मदतीने सर्व नाशिक शहरातील भित्तीपत्रकं फाडून दुसरी लिहून काढली, रातोरात सर्व भित्तीपत्रकांवर लिहिलं, तुमची राष्ट्रमाता ज्याने बटीक केली त्याचा आनंदोत्सव म्हणजे तुमची स्वतंत्रता ज्या दिवशी मेली त्या दुर्दैवी दिवसाचा वाढदिवस। पुढे त्याने लिहिलं, एडवर्ड हे आपले बाप तर तुमचे वडील, मग तुमच्या मातोश्रीचे कोण? रातोरात ही भित्तीपत्रकं पाहून ब्रिटिश अधिकाऱ्यांनी हे कोणी केलं शोधण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु रात्री मित्रमेळ्यातल्या एकनिष्ठ मित्रांशिवाय कुणी नव्हतं हे ब्रिटिश अधिकाऱ्यांना कसं कळणार? अधिकाऱ्यांनी प्रचंड धाक धपटशा केला, 8 दिवस प्रयत्न करूनही कोणी केलं हे काहीही कळलं नाही। अधिक जागरूक राहून हिंदूंना चांगलाच धडा शिकवायचा असा त्यांनी मनात निश्चय केला, पुरावाच त्यांना हवा होता। मित्रमेळा आता खरा जोरात कार्याला लागला, गावागावांतून कार्यक्रम सुरू केले। राम रावण युद्ध यावर खणखणीत समजेल असं, निश्चितच समजेल आणि जागृत होईल असा विनायकाचा प्रयत्न सफल होत होता। एका गावकऱ्याने विचारलं, तात्याराव राम रावण युद्ध हे लिहिलं लोकांना आवडलं, परंतु हे मी का निवडलं आहे विचारा ना? गावकरी गोंधळला। सीतेचं हरण म्हणजे स्वतंत्रता देवीचं हरण, राम म्हणजे सत्य धर्म आणि मर्यादा, स्वतंत्रता गेली सीता हरण झालं, ज्याने हे हरण केलं त्या रावणाचा समूळ नाश करणं हा रामाचा धर्म आणि कर्तव्य होतं। कवी गोविंद म्हणतात की आज स्वतंत्रता देवीचं हरण झालं तरी आपण हरण करणाऱ्या रावणाचंच गुणगान गाणार का? आज आपल्यात पुरुषोत्तम राम कुणी नाही का? असा प्रश्न विनायक विचारायचा, तेव्हा सहस्रावधी लोकांच्या मनात काहीतरी यावं, काहीतरी उठावं, ब्रिटिशांविरुद्ध लढावं असं वाटू लागायचं। हे वाटणंच
विनायकाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं होतं. तो प्रसन्न होता. मित्र मेळ्यातून अभिनव भारताची कल्पना आली. मित्र मेळ्यातले अत्यंत सचोटीचे कार्यकर्ते अभिनव भारताच्या गुप्त लढ्यासाठी सिद्ध झाले. हिंदू धर्मरक्षण, हिंदू लोकरक्षण, भारतभूमीच्या स्वतंत्रतेसाठी समर्पित असणारी ही सशस्त्र क्रांतीची जहाल विचारांची सरळ सरळ आरोप करून ब्रिटिशांसाठी युद्धासाठी सज्ज झालेली ही संघटना विनायकाच्या मित्रमेळ्यातून तयार झाली. तेव्हाच्या बैठकीला बाबाराव होते. सर्वांना संबोधित करताना म्हणाले, तात्यांनी हाती घेतलेलं असिधारा व्रत आहे हे. आपण सारेच त्याच्या कार्यात स्वेच्छेचे सहभागी आहोत आणि भगूरचा हा तात्यासारखा परशुराम आम्ही तुम्हाला दिला आहे. 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय करणारा परशुराम आता ब्रिटिशच हद्दपार करतील, त्यांचा निपात करील, ह्यात आम्हाला तिळमात्र संदेह नाही. आपण सारेच प्रतिज्ञाबद्ध आहोत भारतभूमीच्या स्वातंत्र्यासाठी. संसाराचं अग्निकुंड झालं तरी चालेल, परंतु ध्येय एकच, लक्ष एकच, स्वातंत्र्य प्राप्ती. त्यावेळी भारावून विनायकाने त्यांच्या चरणांवर अश्रूंचा अभिषेक केला. तेव्हा ते म्हणाले, आम्ही वयाने मोठे आहोत, पण तुमच्या सुखदुःखात लक्ष्मण हो, श्रीराम आहेस तू विनायका. विनायक म्हणाला, बाबा, हाती घेतलेलं असिधारा व्रत पूर्ण करता येईल ना? हो, नक्कीच, बाबा म्हणाले. मध्यरात्र उलटून गेली. हे सारं सुरू असताना मार्गस्थ होत येणारा मामाच्या विवाहाचा प्रस्ताव स्वीकारावा की नाही, विचार करून करून संपता संपत नव्हता. होणाऱ्या पत्नीला भेटून आपण आपलं कार्य सांगावं, तिला सावध करावं, निदान कल्पना तरी द्यावी अशी रीत नव्हती. मामाने तसं सांगितलं, परंतु भेटण्याची शक्यता कमीच होती. शिवाय जेव्हा जेव्हा मित्रमेळ्यात विवाहासंदर्भात चर्चा होत, तेव्हा विनायक म्हणायचा, आपला जीव तर आपण समर्पित करायला निघालोत, मग आपल्या पत्नीचं काय होईल, अपत्यांचं काय होईल, परिवार तरी मनापासून करील का त्यांचं? आपली इच्छा, आपलं ध्येय पत्नीवर का लादावं? विवाह ही एक बेडी आहे, त्यातून आजन्म सुटका नाही. आपण गेलो तर परिवार रडेल काही वेळ, परंतु त्यांचं आपल्या वाचून काहीही अडणार नाही. एक दिवस असाच मित्रमेळ्याच्या बैठकीत रामदासपंथी मुकुल नावाचा एक तरुण आला होता, कुणाच्या तरी ओळखीने. तेव्हा तो म्हणाला, मी माझ्या वडिलांचा एकमेव मुलगा, काकांनाही मुलं नाहीत. गावागावातून शिवाजी आणि रामदासस्वामी यांच्या कथा सांगतो. शिवाजीला सर्व बाजूने सहकार्य करणाऱ्या रामदासांचा मी शिष्य, म्हणून माझे माता पिता कळवळून म्हणतात, तुझ्यानंतर तर वंशच संपेल, मग तू काय करायचं ठरवलंयस? विनायकाने उत्सुकतेने विचारलं. विवाह केला तर वंश वाढेल, परंतु कार्याचं काय? लोकजागृती करणं, स्वातंत्र्याची कल्पना देऊन लोकांना सिद्ध करणं, गेली 10 वर्ष मी करतोय. माझं विवाहाचं वय उरलेलं नाही, 25 वर्ष उलटून गेलीत मला. धर्मसंकटात आहे आणि मी एकीकडे आईवडील, एकीकडे माझं लोकजागृतीचे कार्य, केव्हाही पकडलं जाण्याची शक्यता. त्या सभेहून परतल्यावरही मुकुलचे विचार मनातून जाईनात. त्याचवेळी गोमंतक वृत्तपत्रासाठी त्यांना कविता लिहून पाठवायची होती. तो कागद दौट टाक घेऊन बसला. न कळत रामदासपंथी मुकुलच्या संदर्भात त्याला एक कविता सुचली. धर्म वीर्यत्व स्त्री संगे ज्याचे लुप्त न जोपरी, तिलाच अपुल्या संगी धर्म वीर्यवती करी. धन्य धन्य तोची श्रीमान धर्मवीरची तोडचा, राजीव हा अयोध्येचा ताना भारतभूमीचा. तू मुकुल तसे भावे होऊनी त्या समची तसे, विश्वास हा मनी माझ्या आकांक्षा ही मज असे. आमुची देशभक्ती ती निर्नदीक सरोपमा. पुढे त्याने लिहिलं, आपल्याच विचारांनी आपल्या स्त्रीला प्रभावित केलं, समजावलं तर येणारी पुढची पिढी वीर्यवान होईल. तेच विचार घेऊन विवाह ही समस्या नसून समाजाला ज्याप्रमाणे जागृत करून देशरक्षणार्थ घडवतो आहोत, तसं पत्नीला घडवलं तर आपली अपत्य वीर्यवान होऊन त्याच मार्गाने चालतील. परंतु आता मामानीने शोधलेल्या मुलीला पसंतच नसेल तर, किंवा आपण तिला वळवू शकलो नाही तर, आपला संसार क्रांतीत भाग घेतल्यावर प्रचंड अडचणीत येऊ शकतो. विवाहाचा मार्ग आपण रामदासी मुकुलला जर सुचवला तर तो आपणही अवलंबला पाहिजे हे विनायकाला पटलं. नाहीतर लोक म्हणायचे, लोका सांगे तत्वज्ञान स्वतः कोरडे पाषाण. आता नकोच होणाऱ्या पत्नीची भेट अनायसे त्यांच्याकडून आपल्या शिक्षणाची इच्छा पूर्ण होणार आहे, आणि यसुवहिनी आणि बाबा यांच्या हाताखाली तीही स्वातंत्र्यसमरात आपल्याला नक्कीच सहकार्य करेल. कुठेतरी प्रातःकालीन आरतीसाठी घंटानाद सुरू झाला. याचा अर्थ संकेत मिळाला.
असं अण्णा म्हणायचे ते विनायकाला आठवलं. विनायकाने पहाटे पहाटे उशीवर डोकं ठेवलं. निद्रा तर आता संपलीच होती. अनामिक मार्गावर जाण्याची स्वप्न घेऊन स्वतःशीच प्रसन्न तो हसत होता. ब्राह्म मुहूर्ताची सुरम्य घटका. तात्याच काय, घरातले सारे उठले होते. रात्र बहुधा जागीच असावी. त्या सुरम्य वेळी तिचे नेत्र आलोचन जागरण केल्याने पेंगुळले होते. तात्या सज्जात आले. मनोमन म्हणाले, हे वसुंधरे, हे भारत माते, तुझ्या अन्नावर आजवर जगलो वावरलो, तुझी गीतं गात आनंदाने नाचलो, अनेक गीतं तुझ्या स्वतंत्रतेसाठी रचली. तुझ्यात मी आणि माझ्या मनात तू राहिलीस. सर्वस्व तुला मी अर्पण केलंय हे तू जाणतेस. मी कुठेही असलो तरी तुझंच गीत गाईन. हे नीलाकाशा, हे नक्षत्रांनो, माझ्या भारतभूमीचं लावण्य असंच कायम असू द्या. हे ऋतुचक्र नित्य नियमित चालू दे. हे हिमालया, हे पर्वतांनो, तुमच्या हृदयातल्या सहस्त्रधारा वसुंधरेला नाहू घालू देत. हे लावण्यमयी वसुंधरा, मला ज्ञात आहे तुझ्या कोमल चरणात परदास्याच्या शृंखला आहेत. त्याचे व्रण मला दिसत आहेत. तुझ्या शृंखला मला ही तीव्र वेदना देत आहेत. तू माते, मी लवकरच परत येईन. तुझ्याविना माझं जीवन व्यर्थ आहे. माते, व्यर्थ आहे हे माझं जीवन. त्यांच्या नेत्रातून अविरत अश्रुधारा वाहू लागल्या. मागेच उभे असलेले बाबाराव त्यांच्या यातना आणि वेदना समजू शकत होते. पुढे येऊन त्यांच्या खांद्यावर हात ठेवावा असंही वाटलं, परंतु ते माघारी आले. परवा नासिकहून माईच्या माहेरी निघण्यापूर्वी बाबा म्हणाले होते, तात्या, आपली प्रकृती व्यायामाने सुदृढ असली तरी निर्धास्त राहू नका. मला काहीच होणार नाही असं समजू नका. प्रकृतीची काळजी घ्या. योगाकडे लक्ष द्या. सूर्यनमस्कार घाला. काही काढे लिहून दिलेत ते करून ठेवा. परदेशात जात आहात लक्षात ठेवा. बाबा, आज अण्णा हवे होते असं मनात आलं आणि लक्षात आलं त्यांचा आवाज, त्यांचे विचार, त्यांचं कार्य, जबाबदारी घेऊन प्रत्यक्ष तुम्ही आहात. इंग्लंडला बॅरिस्टर होण्याची कल्पना तुमची. मी खूप शिकावं, बहुश्रुत व्हावं, माझ्या कार्याचा बहुआयामी विस्तार व्हावा, ही कल्पनाही तुमचीच. तुम्ही मला घडवलं बाबा. आज कुणाला नाही इतका आनंद. तुम्हाला सोडून परदेशी जाण्याचं दुःख झालं आहे मला. बाबांचे नेत्र कभरून आले होते. अत्यंत परिश्रमाने जतन केलेल्या या वृक्षाला मधुर फळं लागावीत, कौतुकाने आपण ती वारंवार पाहावीत असं बाबारावांना झालं होतं. अण्णा गेल्यावर झालेली ही त्यांची दोन्ही अपत्य गेल्यावर विनायक आणि नारायण ही अपत्य समजून त्यांचा प्रतिपाळ केला होता. तात्या परदेशी जाणार ह्या कल्पनेने त्यांचं मन आनंदाने भरून आलं होतं. तर दुसरीकडे आता 4 वर्ष भेट होणार नाही विचाराने सैरभैर झालं होतं. त्यांची अवस्था तात्या जाणून होते. पण वेगळाच विषय काढला. तुम्ही म्हणताना योगाकडे लक्ष द्या. आता आम्ही नीट अष्टांग योग करू. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, मन शुद्ध, तनही शुद्धच ठेवू. शारीरिक, मानसिक, बौद्धिक संपन्न करण्याचा प्रयत्न करू. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.